मामा आणि आमचे आजोबा म्हणजे शंकरराव भोसले रस्त्याच्या कडेला पिंपळाच्या झाडाखाली बसले होते आणि आदमापूरमध्ये तर सरकार ही जागा कुणाची तर मामा ही आमचीच जागा तरी मामाने सांगितलं सरकार ही मला जागा पाहिजे मामा हे सगळं तुमचंच आहे आणि घ्या म्हणून सांगितलं आजोबांनी त्यांना आणि ह्या जागेत मला समाधी घ्यायची आहे तर दिली म्हणून त्यावेळेला शब्द दिला आजोबांनी मामांना आजोबांनंतर आमच्या वडिलांना सुद्धा जवळजवळ 35 वर्षाचा सहवास लाभला 1931 पासून 66 पर्यंत मामांचा सहवास लाभला त्याच्यानंतर समाधीनंतर सुद्धा आमच्या वडिलांनी त्यांची सेवा केली म्हणजे समाधीनंतर सुद्धा हे भव्य असं मंदिर बांधण्यासाठी सुद्धा बराचसाच हातभार आमच्या वडिलांचा लागला त्याच्यानंतर सुद्धा आम्ही आता मामांच्या सेवेमध्ये तिसरी पिढी ही आमची आज कार्यरत आहे या कारभारामध्ये मामांचा पवित्र सहवास या वास्तूमध्ये लाभल्यामुळं ह्या वस्तू आम्ही अखंडपणे जतन करून ठेवलेल्या आहे आणि ह्या लोकांना खुल्या करून आम्ही दर्शनासाठी ठेवलेलं पुरुषोत्तमा बाळू मामा बाळू मामा दीन दुःखितांचा नाथ अनाथांचा दीन दुःखितांचा नाथ अनाथांचा दीन दुःखितांचा नाथ अनाथांचा दीन दुःखितांचा नाथ अनाथांचा आदमापूर धामा माय बाप गुरु गुरु कल्पतरू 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 विनवू किती मी तुम्हा जाणूनी भक्ती जगण्याशक्ती जाणूनी भक्ती जगण्याशक्ती जाणूनी भक्ती जगण्याशक्ती जाणूनी भक्ती जगण्याशक्ती द्यावी दयाळा म्हा पुरुषोत्तमा